जगन्नाथ बाबा नगर में स्थित शराब की भट्टी का लाइसेंस रद्द करे और उसे बंद करे, ऐसी मांग उपमहापौर राहुल पावड़े के साथ जगन्नाथ बाबा नगर वासियों ने की। जिले की शराब बंदी उठाने के निर्णय का निषेध होते नगीनाबाग प्रभाग क्रमांक 9 के दाताला रोड पर नागरिकों का श्रद्धा स्थान संत जगन्नाथ बाबा मठ, यहाँ के जगन्नाथ बाबा नगर पावन भूमि में अनेक धार्मिक, सांस्कृतिक तथा लोक उपयोगी विविध कार्यक्रम होते रहते हैं। लेकिन इसी परिसर में देसी शराब की भट्टी होने से लोगों को बेहद परेशानी हो रही है, जिसे शराब की यह भट्टी बंद की जाए और उसका लाइसेंस भी रद्द किया जाए। इस मांग को लेकर जगन्नाथ बाबा नगरवासी साथ ही उप महापौर राहुल पावड़े इन सभी ने जमकर नारेबाजी कर निषेध दर्शाया। साथ ही इस मांग को लेकर वे जिलाधिकारी कार्यालय पहुंचे और जिलाधिकारी को निवेदन दिया। बाबा नगर हे अतिशय एक मोठं वस्तीचं क्षेत्र आहे। या क्षेत्रालगतच जगन्नाथ बाबा मठासारखं पवित्र स्थान आहे आणि या क्षेत्रात आता भव्य दिव्य राम सेतूचं ब्रिजचं नामकरण सुद्धा होणार आहे आणि साधारणतः त्या ब्रिजच्या बाजूलाच मोठ्या प्रमाणात शाळेचं सुद्धा प्रमाण आहे आणि त्यालाच लगत बालाजी मंदिरसारखं पवित्र स्थानसुद्धा आहे। अशा परिस्थितीत सर्व रहिवासी क्षेत्र असताना सुद्धा नुकतंच या 2 दिवसाच्या आधी एका दारूभट्टीचं त्या ठिकाणी ओपनिंग झालं। अशा क्षेत्रात दारूभट्टीची परवानगी देणे हे जिल्हा प्रशासनाच्या वतीने ग्राह्य नव्हतं, परंतु महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादाने आणि जिल्हा प्रशासनाच्या आशीर्वादाने देशी दारूची भट्टी त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून, त्याचा विरोध म्हणून आणि ते बंद करण्यात यावी याकरिता आज जगन्नाथ बाबा नगरचे सर्व रहिवासी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही त्याची निषेध करण्यासाठी, त्याचा विरोध करण्यासाठी आणि ते तातडीने देशी दारूची भट्टी तिथून हलवण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी घेणार आहोत। विशेष म्हणजे साधारणतः महाराष्ट्र राज्य सरकारने, महाराष्ट्र शासनाने एक विशेष सर्क्युलरच काढून घेतलं की अशा पद्धतीची देशी भट्टी असेल, बार असेल, जर चंद्रपूर शहरातील कोणत्याही क्षेत्रात जर करायचं असेल तर महानगरपालिकेची कुठलीही परवानगी घ्यायचं काही काम नाही, असं सर्क्युलरसुद्धा विशेष काढून घेतलेलं आहे। कारण की या सर्क्युलरच्या माध्यमातून त्यांना अशा पद्धतीची कृत्य, चंद्रपूर शहर हे भकास चंद्रपूर शहर व्हावं, चंद्रपूर शहरातील, जिल्ह्यातील वातावरण खराब व्हावं, अतिशय धार्मिकतेचं जे वातावरण आहे त्या स्थळावरती, ते स्थळाची शांतता भंग व्हावी या दृष्टिकोनातून हे जे कृत्य जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र सरकारच्या, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे करण्यात आलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि याच आम्ही निवेदन या ठिकाणी सादर करणार आहोत। भारतीय जनता पार्टी तसेच या क्षेत्रातील समस्त नागरिकांच्या वतीने निवेदन सादर करत असताना जिल्हाधिकारी व सेंट्रल दारूबंदी एक्साईज अधिकाऱ्यांना आमची विनंती असणार आहे आणि निवेदन असणार आहे आणि इशारा सुद्धा असणार आहे की याची जर तात्काळ त्या दारूची भट्टी जर तिथून उठवली नाही तर निश्चितपणे आम्ही यापेक्षाही पवित्र, आक्रमक, पवित्रा आम्ही समोर आणू आणि जर तातडीने याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही तर मग विविध प्रकारचे आंदोलन असेल, त्यांचा घेराव करणं, अधिकाऱ्यांना घेराव करण्याचं आंदोलन असेल, हजारो नागरिकांच्या संख्येने जिल्हाधिकाऱ्याला धडक मोर्चाचं आंदोलन असेल किंवा मग उपोषणाचं मार्ग असेल, कोणताही मार्ग आम्ही सोडणार नाही आणि ठिय्या आंदोलन का असेना अशा पद्धतीचे विविध आंदोलनाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाचं, शासनाचं, महाराष्ट्र सरकारचं आम्ही निषेध तर नोंदवूच आणि ते दारू भट्टी बंद झाल्याशिवाय आमचा हा आक्रमक पवित्रा निश्चितपणे आम्ही बंद करणार नाही, सोडणार नाही, कुठेच कमी पडणार नाही आणि म्हणून माझी अंतिम विचेतावणी आहे जिल्हा प्रशासनाला आणि महाराष्ट्र सरकारला की या माध्यमातून जे दारू भट्टी ज्या पवित्र जगन्नाथ बाबा स्थळाच्या चौकात आपण, ज्या जगन्नाथ बाबा नगरच्या रहिवासी क्षेत्रात आपण देण्याची परवानगी आणि जे धाडस केलं ते धाडस आपण मागे घ्यावं आणि ती देशी दारूची भट्टी तातडीने त्या ठिकाणून हलवून तिचा परवाना रद्द करावा व ते त्या ठिकाणाहून ट्रान्सफर करण्यात यावी अशी मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचे आदरणीय लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात आम्ही हे निवेदन सादर करणारच आहोत आणि या पलीकडे सुद्धा निवेदनाच्या माध्यमातून असो किंवा विविध आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एक पवित्र, आक्रमक पवित्र आम्ही घेणार आहोत आणि म्हणून हे देशी भट्टी या ठिकाणाहून हटवण्यात यावी, हिचा परवाना रद्द करण्यात यावा या मागणीला घेऊन आम्ही समस्त जगन्नाथ बाबा नगर रहिवासी या ठिकाणी आलेलो आहोत।